सर्व श्रोत्यांना नमस्कार. मी डॉक्टर चेतना पवार माझी आवड या कार्यक्रमात आपले स्वागत करते. जरा खिडकीबाहेर नजर टाकलीत का? काय सुंदर वातावरण तयार झाले आहे ना. आकाशात काळ्या कुट्ट ढगांची गर्दी झाली आहे. थंडगार वाऱ्याची झुळूक अंगाला स्पर्शून जात आहे. ढगांचा गडगडाट, टपोरे पाण्याचे थेंब, मातीचा तो मखमली सुगंध मनाला वेळ लावत आहे. म्हणजेच काय तर सगळ्यांच्या लाडक्या रिमझिम गाणाऱ्या वर्षा ऋतूचे आगमन झाले आहे. उन्हाळ्यातील कडक उन्हाने जेव्हा सगळी धरती तापलेली असते, नद्या नाले कोरडे पडलेले असतात, प्रत्येक जीव पाण्यासाठी व्याकुळ झालेला असतो, तेव्हा आकाशात काळे भोर ढग जमा होऊ लागतात आणि थंड हवेची झुळूक येते आणि पावसाची पहिली सर बरसू लागते. पाऊस पडताच निसर्ग जणू कात टाकतो. धरणीमाता जणू हिरवा शालू परिधान करते. झाडे झुडपे पुन्हा एकदा टवटवीत होतात. नद्या नाले विहिरी तलाव पाण्याने तुडुंब भरतात. निसर्गाचे हे रूप पाहताना बालकवींच्या कवितेच्या ओळी न कळत ओठावर येतात. श्रावण मासी हर्ष मानसी हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येते सरसर शिरवे, क्षणात फिरुनी ऊन पडे. खरंच उन्हाच्या तीव्र दाहकतेनंतर होरपळलेली पृथ्वी आणि तिला शांत करण्यासाठी आकाशातून धावून येणारा मेघराज या दोघांचे मिलन म्हणजे सृष्टीचा सर्वात मोठा उत्सव. यासाठी निसर्गाने स्वतःच जणू रंगमंच सजवला असतो. हा सोहळा सुरू होण्यापूर्वी आसमंतात एक वेगळीच गडबड सुरू होते. निळे आकाश काळ्या कुट्ट ढगांनी वेढले जाते. जणू या भव्य सोहळ्यासाठीच ढगांची पाहुणे मंडळी गोळा झाली आहेत. विजेचा कडकडाट म्हणजे जणू या सोहळ्यातील रोषणाईच आहे. ढगांचा गडगडाट या उत्सवाच्या सुरुवातीला घोषणा करणारे ढोल नगारे आहेत. सुटलेला थंडगार वारा म्हणजे या सोहळ्याची वर्दी देणारा दूत आहे. हा निसर्ग सोहळा आपल्याला खूप मोठी शिकवण देऊन जातो. होरपळल्याशिवाय सोसल्याशिवाय नवसर्जनाचा आनंद मिळत नाही. पृथ्वी माता जे उन्हाळ्यात सोसते त्याचेच फळ तिला पावसाळ्यात हिरवाईच्या रूपात मिळते. या ठिकाणी जैत रे जैत या चित्रपटातील एक माझे आवडीचे गाणे ऐकूया.
आता येती साता जन्माची प्रीती सरल दिन रात सरल दिन रात हो नभ उतरू आला चिंब थरथरवाला अंग झिम्माड झालं हिरव्या बहरा नभ उतरू आला वाल्या पाण्यात पारा एक गगन धरा वाल्या पाण्यात पारा एक गगन धरा तसा तुझा उभारा सोडून रीत भात सोडून रीत भात हो नभ उतरू आला चिंब थरथरवाला अंग झिम्माड झालं हिरव्या बहरा नभ उतरू आला नग लागट बोलू उभं आभाळ झेलू नग लागट बोलू उभं आभाळ झेलू गाठ बांधला शालू नग लागट बोलू उभं आभाळ झेलू गाठ बांधला शालू तुझ्याच पदरा तुझ्याच पदरा हो नभ उतरू आला चिंब थरथरवाला अंग झिम्माड झालं हिरव्या बहरा नभ उतरू आला चिंब थरथरवल अंग झिम्माड झालं हिरव्या बहरा पाऊस आला की मनात आठवणींचा सुवास दरवळतो. कोमेजलेल्या स्वप्नांना पुन्हा अंकुर फुटतो. तो प्रत्येकाला वेगवेगळ्या भावविश्वात घेऊन जातो. मातीचा तो सुवास नकळत मनाला भूतकाळात नेतो. थेंब टपोरे पावसाचे मन जिंकून घेतात बालपणाचे. कागदाची लहानशी होडी आणि चेहऱ्यावर आनंदाची गोडी. या काव्यात वर्णन केल्याप्रमाणे पाऊस आणि लहान मूल यांचे अतूट नाते समोर येते. पावसात भिजण्याचा मनसोक्त आनंद लहान मुले घेतात. शाळेतून घरी येताना छत्री रेनकोट असूनही त्यांना पावसात भिजण्याचा मोह आवरत नाही. हातातील छत्री गोल गोल फिरवून एकमेकांच्या अंगावर पाण्याचे थेंब उडवणे, साचलेल्या पाण्यात बुटासहित जोर जोरात उड्या मारणे, कागदाच्या होड्या पाण्यात सोडणे ही जणू त्यांची हक्काची मज्जा असते. आई बाबा ओरडतील याची भीती बाजूला ठेवून ही मुले या पावसाचा आस्वाद घेत असतात. लहान मुलांप्रमाणेच पहिल्या पावसात भिजण्याचा आनंद मोठ्यांनी देखील घ्यावा. आपल्या रोजच्या धावपळीच्या जीवनात आपल्यातल्या लहान मुलाला आपण कुठेतरी दडवून ठेवलेले असते. नेहमीच घड्याळाच्या काट्यावर आपण सगळेजण धावत असतो. ऑफिस, घरच्या जबाबदाऱ्या या सगळ्यात स्वतःला वेळ देणे विसरून जातो. पावसाच्या धारा थेट अंगावर झेलत आपण केवळ शारीरिक अनुभव घेत नसतो, तर तो मनाला, आत्म्याला
निसर्गाच्या विशालतेशी जोडत असतो. पाऊस लहान मोठा, गरीब श्रीमंत यात काहीच भेदभाव करत नाही. आपण सगळे निसर्गाचाच एक भाग आहोत याची जाणीव करून देतो. हा पाऊस आपल्याला पुन्हा एकदा बालपणीच्या निरागस निखळ दिवसात घेऊन जातो. तो रम्य काळ आठवून मनावरचा ताण नक्की कमी होतो आणि पुन्हा नव्याने कामाला सुरुवात करण्यासाठी ऊर्जा मिळते. या ठिकाणी दिल तो पागल हे या चित्रपटातील एक गीत ऐकूया. घोड़े जैसी चाल, हाथी जैसी तुम, ओ सावन राजा कहाँ से आए तुम? घोड़े जैसी चाल, हाथी जैसी तुम, ओ सावन राजा कहाँ से आए तुम? कोई लड़की है जब वो हंसती है, कोई लड़की है जब वो हंसती है, बारिश होती है छनक छनक छुम छुम. कोई लड़की है जब वो हंसती है, बारिश होती है छनक छनक छुम छुम. कोई लड़का है जब वो गाता है, धूम धूम छक धूम धूम छक धूम धूम छक धूम धूम. अरे कोई लड़का है जब वो गाता है, सावन आता है घुमड़ घुमड़ घुम घुम. कोई लड़का है जब वो गाता है, सावन आता है घुमड़ घुमड़ घुम घुम. छक धूम धूम छक धूम धूम छक धूम धूम छक धूम धूम. ओ हो हो हे हे. बादल झुके झुके से है, रस्ते रुके रुके से हैं, क्या तेरी मर्जी है मेघा, घर हमको जाने न देगा. आगे है बरसात पीछे है तूफान, मौसम बेईमान कहाँ चले हम तुम. छक धूम धूम छक धूम धूम छक धूम धूम छक धूम धूम. कोई लड़की है जब वो हंसती है, बारिश होती है छनक छनक छुम छुम. कोई लड़का है जब वो गाता है, सावन आता है घुमड़ घुमड़ घुम घुम. छक धूम धूम छक धूम धूम छक धूम धूम छक धूम. पावसाच्या आगमनाने सर्वात जास्त आनंदी होतो तो बळीराजा. सगळ्यांचा पोशिंदा शेतकरी वर्ग. उन्हात पोळली काळी आई, चातक बनला बळीराजा. पहिली सर बरसताच नभातून, सुरू झाला निसर्गाचा वास. खूप आतुरतेने शेतकरी पावसाची वाट पाहत असतो. उन्हाळ्याच्या कडक उन्हात जमीन तापून जाते, तेव्हा घामाच्या धारा गाळत शेतकरी शेती तयार करून ठेवतो. त्याचे डोळे रोज आकाशाकडे लागलेले असतात. हवामान खात्याचा अंदाज, ढगांची हालचाल, वाऱ्याची दिशा यावर त्याची नजर असते. आकाशात जेव्हा काळे ढग दाटून येतात आणि पावसाची पहिली सर कोसळते, तेव्हा शेतकऱ्याच्या आनंदाला पारावार राहत नाही. शेतकरी राजा आणि पाऊस यांचे नाते जेवढे प्रेमाचे आहे तेवढेच परीक्षेचे आहे. पाऊस कधी वेळेवर येतो तर कधी हुलकावणी देतो. कधी इतका पडतो की हातातोंडाशी आलेला घास हिरावून नेतो. इतके सगळे असूनही निसर्गाच्या लहरीपणापुढे शेतकरी कधीही हार मानत नाही. तो पुढच्या वर्षी नव्या जोमाने, नव्या आशेने राबतो. पावसाची वाट पाहतो. त्याच्या या कष्टाला
कोटी कोटी प्रणाम करूया. या ठिकाणी अरे संसार संसार या चित्रपटातील काळ्या मातीत मातीत हे माझ्या आवडीचे गाणे ऐकूया. काळ्या मातीत मातीत टिपण चालते, टिपण चालते, टिपण चालते. ईज थैथय नाचते, ढग ढोल वाजवितो, ढोल वाजवितो, ढग ढोल वाजवितो. काळ्या मातीत मातीत टिपण चालते, टिपण चालते, टिपण चालते. शिव हकारतो नंदी बैलाच्या जोडीला, संग पार्वती चाले ओटी बांधून पोटाला. सरीवर सरी येती, माती नाती धुती होते, कस्तुरीच्या सुवासान भूल जीवाला पडते. फूल जीवाला पडते, वाट राघूची पाहते. राघुती पण हाणतो, मैना वाटुली पाहते. काळ्या मातीत मातीत टिपण चालते, टिपण चालते, टिपण चालते. सर्ज हर माझ्या ढवळ्या हर माझ्या पवळ्या हर माझ्या आहा